फ्रेंच कर्वचा यूज करून आज आपण यू नेक, राऊंड नेक, स्वीटहार्ट नेक, राऊंड वी नेक, राऊंड नेक कटिंग करूया. फ्रेंच कर्व अशी सेट करून यू नेकचा शेप द्यायचा आणि तीच फ्रेंच कर्व उलटी करून राऊंड नेकचा शेप द्यायचा. फ्रेंच कर्वने स्वीटहार्ट नेक सुद्धा करता येतो. स्केल व्यवस्थित सेट करून शेप द्यायचा. राऊंड वी नेकसाठी मी 4 इंच रुंदी 4 इंच लांबी घेतली आहे आणि 4 इंच रुंदी घेतली आहे. राऊंड वी नेक बनवण्यासाठी मला 7 इंच लांबी पाहिजे असेल तर मी त्याच्यात अर्धा इंच अंतर ऍड करेन. आणि राऊंड आपण फ्रेंच कर्वच्या साहाय्याने करणार आहोत. राऊंड वी नेक